बिहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चिंचोली MIDC येथील चुकीच्या कार्यपद्धतीची पोलखोल करणार प्रहार शहर प्रमुख अजित भाऊ कुलकर्णी. संबंधित प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब कामगार आयुक्त प्रदूषण महामंडळ यांना पत्र देण्यात आलंय. व्यवस्थित कार्यप्रणाली राबवा, अन्यथा येत्या 8 दिवसात प्रहार आक्रमक भूमिका घेणार आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहर प्रमुख अजित भाऊ कुलकर्णी, उत्तर सोलापूर तालुका प्रमुख विशाल सपकाळ, मोहोळ तालुका प्रमुख वैभव जावळे, दक्षिण तालुका प्रमुख मोहसिन तांबोळी, औद्योगिक तालुका प्रमुख नितीन भोरे, मोहोळ युवक तालुका प्रमुख नानासाहेब खांडेकर, दक्षिण तालुका संपर्क प्रमुख अभिमान घंटे, मुस्तफा शेख आदी यावेळी उपस्थित होते. नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. चिंचोळी MIDC किंवा अक्कलकोट रोड येथील MIDC मध्ये ज्या केमिकल कंपन्या आहेत आणि इतर फॅक्टऱ्या आहेत यांच्या प्रदूषणासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की जेणेकरून हे जे प्रदूषण होत आहे हे शेतकऱ्यांना आणि सामान्य जनतेच्या आजूबाजू राहणाऱ्या नागरिकांना हे जीवितास धोकादायक प्रदूषण आहे असं वेळोवेळी मागे एकदा पत्र दिलं होतं. त्या संदर्भात त्या अनुषंगाने प्रदूषण अधिकाऱ्यांनी काही लोकांना नोटिसा काढल्या, पण ती बाब जी आहे ती प्रदूषण अधिकाऱ्यांची बदली झाल्यामुळं अर्धवट राहिलेली आहे. आता संबंधित प्रदूषण अधिकाऱ्यांना मी विनंती करतो आणि कलेक्टर साहेबांनासुद्धा विनंती करतो की ज्या ज्या केमिकल फॅक्टऱ्या आहेत, लिगली असतील इनलिगली असतील, यांचं प्रदूषण जे होत आहे फार मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेकडे आलेल्या आहेत. आजूबाजूच्या लोकांच्या तक्रारी आहेत, तिथं जे रहिवासी आहेत त्यांच्या तक्रारी आहेत, कामगारांना व्यवस्थित कुठल्याही सुविधा देत नाहीत अशा अनेक तक्रारी आहेत. संबंधित तक्रारीची प्रतसुद्धा आम्ही आदरणीय आमदार बच्चू कडूंनासुद्धा पाठवत आहेत. यावरून मी प्रदूषण अधिकारी जे कोणी असतील त्यांना विनंती करतो की आपण सर्व कुठल्या केमिकल फॅक्टरी असतील कधी आणि जे दुसऱ्या कुठल्या फॅक्टरी असतील इतर, त्यांना नोटिसा पाठवून त्यांचा अहवाल मागवून घ्यावा. आणि प्रदूषण आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं जर एखादं यंत्र असेल की प्रदूषण मोजण्याचं, ते प्रदूषण मोजावं. शहरातसुद्धा तीच बाब आहे आणि ग्रामीण भागातसुद्धा तीच आहे. जर आपण 8 दिवसाच्या आत संबंधित लोकांवर कारवाई नाही केली, दंडात्मक कारवाई करून वेळ आली तर कंपन्या बंद करा, त्यांच्या कारवाई करा, कंपन्यासुद्धा बंद करा. जर नाही केलं तर तिथलं केमिकल आपल्या ऑफिसमध्ये आणून टाकल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना राहणार नाही, हे आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.